हॅलो. अगं मम्मी, मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी कॉलवर बोलते, 1 मिनिट. हॅलो. तुझा आवाज किती एकदम सॉफ्ट आहे ना, मऊ नाजूक. हो अहो, मला जोरामध्ये बोलताच येत नाही. मी कंटिन्यू अशाच आवाजात असते, म्हणजे एकदम नाजूक नाही. लग्नानंतर पण तू ह्याच आवाजामध्ये बोलशील ना? हो, म्हणजे माझे पहिल्यापासूनच असाच एकदम सॉफ्ट आवाज आहे. कसा चेंज होईल तो कधी ना. अच्छा. हा, 1 मिनिट. अरे गाबड्या, तिकडे उडा, तिथं कशाला चालला तू? कडू. हॅलो. हा, हा, काही नाही, कोण ओरडलं आता? ते लेकरं खेळतायत ना. अच्छा अच्छा, हा. करतो नंतर. हो चालेल, बाय.